या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह। बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of Tiger super soft shirts। कणकवलीत जुगार अड्ड्यावर पोलिसांचा छापा, 12 जण ताब्यात। तर राणेंना तोंड दाखवणं मुश्किल होईल, अतुल रावराणेंचा इशारा। आणि सरकारी रुग्णालयात बाळंतिणीची हेळसांड। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of Tiger super soft shirts। आता पाहूयात सविस्तर बातमी। उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय। आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ, 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा। प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा। कणकवलीत नागवे रोडवर जंगल भागात सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावर कणकवली पोलीस निरीक्षक सचिन हुंदळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी पहाटे 3 वाजता धाड टाकली। त्यामध्ये 12 जणांना ताब्यात घेण्यात आले। कणकवली शहरालगत असलेल्या नागवे रोडवरील रेल्वे ब्रिज शेजारी असणाऱ्या माळरानावर जंगल भागात कणकवली पोलिसांनी पहाटेच्या सुमारास धाड टाकली। या कारवाईत जयवंत आत्माराम बाईत, सिद्धेश भास्कर ठाकूर, संतोष बाळकृष्ण कुडतरकर, विशाल वासुदेव सावंत, केतन रावजी ढोलम, महेश गंगाधर जोशी, कुलराज भगवान बांदेकर, शुभम कृष्णकांत मिटबावकर, रोहन जितेंद्र वाळके, हेमराज प्रकाश सावजी, विनायक शिर्के, सहिल आचरेकर यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बापू खरात यांनी दिली। अधिक तपास कणकवली पोलीस करतात। ही कारवाई नेमकी कशी झाली आहे पाहूया। सकाळीच महत्त्वाची घटना कणकवलीमध्ये घडलेली आहे। कणकवली येथे नागवे रस्त्याला माळरानावर जुगार अड्ड्यावर कणकवली पोलिसांनी पहाटे 3च्या सुमारास धाड टाकलेली आहे आणि या धाडमध्ये 10 ते 12 जणांना ताब्यात घेतलेलं आहे। तसेच ही पहाटेच्या दरम्यान जी रेड झाली यामध्ये 30 ते 40 जण असण्याची शक्यता आहे। त्याच्यामध्ये 2 दुचाकी आणि 4 चाकी ह्यांच्यासह ताब्यात घेतलेल्या आपण ह्या ठिकाणी जी आहोत या 4 चाकी आहेत उभ्या। इथे जी माळरानावर हा जो जुगार चालतो या जुगार अड्ड्याच्या ठिकाणी हे ताब्यात घेतलेल्या दुचाकी आहेत ते आता सध्या पोलीस आहेत हे येथे आहेत आणि ह्या 4 चाकींच्या सोबत आहेत ह्या देखील ताब्यात घेतल्या। थोडी ज्या काही जणांना कणकवली पोलिसांना नेलेले आले आहेत तसेच इतरही काही जणांना कणकवली पोलीस शोध घेत आहेत। कोण पळालेले असतील, कोण इकडे असतील तिकडे हे शोध घेत आहेत आणि तशाच पद्धतीने ही मोठी रेड म्हणावी लागेल। कणकवली पोलीस निरीक्षक सचिन हुंदळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली काही महिन्यापूर्वी एक मोठी रेड झालेली होती आणि त्याच्यामध्ये देखील अशाच पद्धतीने छापा टाकण्यात आला होता। आज पुन्हा एकदा कणकवली पोलीस निरीक्षक सचिन हुंदळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली ही रेड कणकवली पोलिसांनी टाकलेली आहे। त्यामध्ये 10 ते 12 जण हे ताब्यात घेतले आहेत आणि तशाच पद्धतीने 25-30 हजाराचा मुद्देमाल आणि 2 व्हीलर तशाच पद्धतीने 4 व्हीलर असा मिळून लाखोचा मुद्देमाल हा कणकवली पोलिसांनी ताब्यात घेतलेला आणि ही मोठी रेड एक म्हणावी लागेल पुन्हा एकदा, कारण ह्या महाराणावर नेहमी जुगार अड्डा चालतो। अशा पद्धतीने जुगार अड्डा चालतो आणि त्याच दरम्यान हे सध्या जुगारी आहेत त्यांच्यावर कणकवली पोलिसांनी रात्री 3च्या सुमारास धाड टाकली आणि त्यामुळे हे सगळेजण ताब्यात घेतलेले आहेत आणि ह्या ताब्यात घेताना कणकवली पोलीस स्टेशनला नेण्यात आलेलं आहे। 12 जणांवर कारवाई करण्यात आलेली आहे आणि अजूनही काही मुद्देमाल आणि त्याचे मोजमाप सुरू आहे। आपण ह्या गाड्या बघतोय, ज्या ताब्यात घेतलेल्या ज्या गाड्या आहेत त्या गाड्या इथे माळरानावर आहेत। अजूनही देखील ही सध्याची परिस्थिती आपण पाहतो की ह्या गाड्या ते टाकून पाळलेल्या आहेत। काही जण आजूबाजूला गेलेले आहेत। त्यामुळे अशा परिस्थिती अशी सध्याची परिस्थिती आहे की कणकवली जो जुगार अड्डा चालतो त्याच्यावर पोलिसांनी आता मोठी रेड टाकलेली आहे आणि मुद्देमाल आणि सर्व जणांना ताब्यात घेऊन त्यांचे मोजमाप सुरू असल्याचे आपण एकंदरीत पाहत आहोत। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा,
कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय. आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ 10वीचा 100% रिझल्ट डिजिटल शिक्षण प्रणाली सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. कणकवलीत नागवे रोडवर जंगल भागात सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावर कणकवली पोलीस निरीक्षक सचिन हुंदळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी पहाटे 3 वाजता धाड टाकली. त्यामध्ये 12 जणांना ताब्यात घेण्यात आले. कणकवली शहरालगत असलेल्या नागवे रोडवरील रेल्वे ब्रिज शेजारी असणाऱ्या माळरानावर जंगल भागात कणकवली पोलिसांनी पहाटेच्या सुमारास धाड टाकली. या कारवाईत जयवंत आत्माराम बाईत, सिद्धेश भास्कर ठाकूर, संतोष बाळकृष्ण कुडतरकर, विशाल वासुदेव सावंत, केतन रावजी ढोलम, महेश गंगाधर जोशी, कुलराज भगवान बांदेकर, शुभम कृष्णकांत मिटबावकर, रोहन जितेंद्र वाळके, हेमराज प्रकाश सावजी, विनायक शिर्के, सहिल आचरेकर यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बापू खरात यांनी दिली. अधिक तपास कणकवली पोलीस करतात. ही कारवाई नेमकी कशी झाली आहे पाहूया. सकाळीच महत्त्वाची घटना कणकवलीमध्ये घडलेली आहे. कणकवली येथे नागवे रस्त्याला माळरानावर जुगार अड्ड्यावर कणकवली पोलिसांनी पहाटे 3च्या सुमारास धाड टाकलेली आहे आणि या धाडमध्ये 10 ते 12 जणांना ताब्यात घेतलेलं आहे. तसेच ही पहाटेच्या दरम्यान जी रेड झाली यामध्ये 30 ते 40 जण असण्याची शक्यता आहे. त्याच्यामध्ये 2 दुचाकी आणि 4 चाकी ह्यांच्यासह ताब्यात घेतलेल्या आहे. आपण ह्या ठिकाणी जी आहोत या 4 चाकी आहेत उभ्या. इथे जी माळरानावर हा जो जुगार चालतो या जुगार अड्ड्याच्या ठिकाणी हे ताब्यात घेतलेल्या दुचाकी आहेत. ते तर सध्या पोलीस आहेत हे येथे आहेत आणि ह्या 4 चाकींच्या सोबत आहेत. ह्या देखील ताब्यात घेतल्या. थोडी ज्या काही जणांना कणकवली पोलिसांना नेलेले आले आहेत. तसेच इतरही काही जणांना कणकवली पोलीस शोध घेत आहेत. कोण पळालेले असतील, कोण इकडे असतील तिकडे हे शोध घेत आहेत आणि तशाच पद्धतीने ही मोठी रेड म्हणावी लागेल. कणकवली पोलीस निरीक्षक सचिन हुंदळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली काही एक महिन्यापूर्वी एक मोठी रेड झालेली होती आणि त्याच्यामध्ये देखील अशाच पद्धतीने छापा टाकण्यात आला होता. आज पुन्हा एकदा कणकवली पोलीस निरीक्षक सचिन हुंदळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली ही रेड कणकवली पोलिसांनी टाकलेली आहे. त्यामध्ये 10 ते 12 जण हे ताब्यात घेतले आहेत आणि तशाच पद्धतीने 25-30 हजाराचा मुद्देमाल आणि 2 व्हीलर तशाच पद्धतीने 4 व्हीलर असा मिळून लाखोचा मुद्देमाल हा कणकवली पोलिसांनी ताब्यात घेतलेला आणि ही मोठी रेड एक म्हणावी लागेल पुन्हा एकदा. कारण ह्या माळरानावर नेहमी जुगार अड्डा चालतो. अशा पद्धतीने जुगार अड्डा चालतो आणि त्याच दरम्यान हे सध्या जुगारी आहेत त्यांच्यावर कणकवली पोलिसांनी रात्री 3च्या सुमारास धाड टाकली आणि त्यामुळे हे सगळेजण ताब्यात घेतलेले आहेत आणि ह्या ताब्यात घेताना कणकवली पोलीस स्टेशनला नेण्यात आलेलं आहे. 12 जणांवर कारवाई करण्यात आलेली आहे आणि अजूनही काही मुद्देमाल आणि त्याचे मोजमाप सुरू आहे. आपण ह्या गाड्या बघतोय ज्या ताब्यात घेतलेल्या ज्या गाड्या आहेत त्या गाड्या इथे माळरानावर आहेत. अजूनही देखील ही सध्याची परिस्थिती आपण पाहतो की ह्या गाड्या ते टाकून पाहिलेल्या आहेत. काही जण आजूबाजूला गेलेले आहेत. त्यामुळे अशा परिस्थिती अशी सध्याची परिस्थिती आहे की कणकवली जो जुगार अड्डा चालतो त्याच्यावर पोलिसांनी आता मोठी रेड टाकलेली आहे आणि मुद्देमाल आणि सर्व जणांना ताब्यात घेऊन त्यांचे मोजमाप सुरू असल्याचे आपण एकंदरीत पाहत आहोत. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. संकटांवर मात करण्यासाठी जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न. आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा. 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा. शुभरत्न केंद्र AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी. मोबाईल 09448 142421. आमदार नितेश राणे इतरांवर बेछूट आरोप करीत आहेत. मात्र आम्ही त्यांच्या वैयक्तिक आयुष्यातील गोष्टी समोर आणल्यास त्यांना तोंड दाखवणं मुश्किल होऊन बसेल. त्यामुळे राणेंनी वेळीच थांबावं, अन्यथा त्यांचे सर्व प्रताप पुराव्यासहित जग जाहीर करू, असा इशारा शिवसेना नेते अतुल रावराणे यांनी दिलाय. काय म्हणालेत रावराणे पाहूया. आता काय राष्ट्रीय नेते झालेले आहेत, लवकरच ते पंतप्रधानांच्या बरोबर दौरे करणार आहेत. काय
स्वतःच्या राणे परिवाराच्या आणि नारायण राणेंच्या नावावर राजकारणात स्वतःचं अस्तित्व न दाखवता फक्त राणेंच्या नावावरती राजकारणात आपली पोळी भाजणारा हा स्टंटबाज आमदार आहे. याचं स्वतःचं कर्तृत्व शून्य आहे. जी काय आम्ही घेतलेली कामं आहेत तीच करायची, दुसरं काही करू शकत नाही. मागे पण रिफायनरीच्या ह्याच्यात सर्वात मोठा विरोध करणारा त्यावेळेचा ही जी त्यावेळेच्या आमदार नितेश राणे त्यावेळेलाही आमदार होता, त्यांची जी भूमिका त्यावेळची होती तीच भूमिका आता भारतीय जनता पक्षात गेल्यावरती बदलली. रामेश्वराच्या मंदिरात घंटानाद केला. आता काय ते त्र्यंबकेश्वरला त्या दिवशी पण महाआरती करायला गेले. ही सगळी जी काय स्टंटबाजी चालू आहे की मी काहीतरी मोठं पक्षासाठी करतो आणि दाखवायचं आणि आपल्या पदरात पाडून काहीतरी मिळेल असं, कुठे आपल्याला मंत्रिपद मिळतंय का, कुठे महामंडळ मिळतंय का, ह्यासाठी ही सगळी चाललेली ही सगळी खेळी आहे आणि ही सगळी धावपळ आहे, धडपड आहे. अजून नितेश राणेंना भाजप समजायला फार वेळ लागेल. आपलं स्वतःचं कर्तृत्व जोपर्यंत सिद्ध होत नाही तोपर्यंत अशी स्टंटबाजी ही नितेश राणे करत राहावी. आम्ही आमची कामं सुचवत राहू आणि तुम्ही त्याची उद्घाटनं करत राहा. आम्हाला त्यातून काही फरक पडणार नाही. माझ्यासाठी जे काही कार्यकर्ते माझ्यासाठी काम करतात, मग ते माझे भाऊबंद असतील किंवा माझे सहकारी असतील, त्यांच्यासाठी प्रयत्न ही मी 100% करतो. मग विजय मिळो किंवा अपयश मिळो आम्हाला त्याचा फरक पडत नाही, पण आम्ही आमची बाजू कधी सोडली नाही. पण ज्या आमदाराने स्वतःच्या भावाच्या खासदारकीला काय गोंधळ घातला हे त्यावेळच्या विधानसभेला पडलेली मतं आणि आमदार निलेश राणे खासदारकीला उभा होता तेव्हा पडलेली मतं, याच्यावरून खरा गद्दार कोण आणि खरा घरभेदी कोण हे लगेच लक्षात येईल. फक्त स्वतःपुरतं स्वार्थी राजकारण करणं हे एकमेव ध्येय या आमदाराचं आहे. त्याला घरातही कोण नको आणि बाहेरचाही कोण नको. ह्याच्या अजूनही बऱ्याच गोष्टी आहेत. नितेश राणेंनी जर तोंड आवरलं नाही तर मी पुन्हा एकदा सांगतो नितेश राणेंना की तुमच्या अशा बऱ्याच गोष्टी आहेत, जर मी त्या बाहेर काढल्या, पण मी कोणाच्या खाजगी जीवनात किंवा पर्सनल लाईफमध्ये इंटरफिअर किंवा ढवळाढवळ करत नाही, माझा तो स्वभाव नाही. पण जर तशी वेळ आली आणि तुम्ही जर तुमचं तोंड आवरलं नाही तर मला नाईलाज असतं. तुमच्या काही ज्या खाजगी गोष्टी आहेत त्या बाहेर काढाव्या लागतील. वेळ अशी येईल की तुमच्या आईवडिलांना, नारायण राणेंना आणि दोघांना जिल्ह्यात तोंड दाखवायला जागा राहणार नाही. तेव्हा जे काय बडबड करताय ते राजकीय असेल ते राजकीय करा. पर्सनल जाल किंवा खाजगी याच्यात जाल तर तुमचं खाजगी जीवन आमच्यासमोर आम्हाला उघड करायला वेळ लागणार नाही. परत एकदा सांगतोय, ह्याच्या पुढे मी सांगणार नाही, पुराव्यासकट बाहेर काढीन. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. कोकणातलं पहिलं सुसज्ज शॉपिंग सेंटर महालक्ष्मी तथास्तू गारमेंट्स अँड ऍपरल्स, लेडीज अँड मेन्स गारमेंट, वेडिंग क्लॉथ उपलब्ध. महालक्ष्मी तथास्तू गारमेंट्स अँड ऍपरल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी. स्वतःच्या स्वार्थासाठी स्टंटबाजी करणं हे येथील स्थानिक आमदार नितेश राणे यांचं काम आहे. आमदारांनी केवळ दिखाऊपणाचं काम केलंय. वैभववाडीत स्टॉल धारकांना देशोधडीला लावलं. शहरात झाडं तोडून मोर लावले. आता ते मोरही दिसेनात आणि आमदारही दिसेनाचे झाले, अशी मिश्किल टीका शिवसेना नेते अतुल रावराणे यांनी केली आहे. काय म्हणालेत रावराणे पाहूयात. स्वतःच सगळे टपरी धारकांना उठवलं, त्यांच्या घरादारावर नांगर फिरवला. जेव्हा लक्षात आलं की उपजनकर्ते हे वैभवडीची जनता उद्रेक होतोय, त्यावेळेला सहानुभूती म्हणून कुठेतरी अनधिकृत जागेमध्ये, शासनाच्या जागेमध्ये मी तुमचं पुनर्वसन करतो. अरे काय अधिकार आहे लोकप्रतिनिधीला? जिल्हाधिकाऱ्यांची जी काय प्रशासनाची प्रशासकीय मान्यता घ्यावी लागते आणि ती काही न घेतल्यामुळे शेवटी त्या जागेवरती सुद्धा तहसीलदारने मनाई हुकूम काढला. फक्त स्टंटबाजी करायची, जनतेची फसवणूक करायची. वैभवडीकरांची नेहमीच फसवणूक या आमदाराने केलेली आहे.
हे अख्खं बाजारपेठ उघडी बुगडी जी झालेली आहे याला कारणीभूत नितेश राणे हा एकमेव आमदार आहे. सगळे डेरेदार वृक्ष होते ते सगळे तोडले, मोर नाचवले. आता ते मोरी दिसत नाही आणि आमदारी दिसत नाही. आता त्या गोडाऊन जवळ टपरीधारकांना आणि स्टॉलधारकांना सांगितलं तुम्हाला बांधून देतो, दुसऱ्या दिवशी स्थगिती आली. नितेश राणे आमदार गायब. फक्त स्टंटबाजी करायची, मी काहीतरी लोकांना करतो असं दाखवायचं आणि लोकांची दिशाभूल करायची. हा एकमेव धंदा या आमदाराचा आहे. उगाचच ठाकरे परिवारावर बोलवायचं, त्यांच्यावरती वाटेल तसे आरोप करायचे, उद्धवजींवरती आरोप करायचे, आदित्यजींवर आरोप करायचे, खोटी बिलं दाखवायची, खोटी माहिती द्यायची. तुमची खरी माहिती आमच्या समोर आहे. तुमचे FIR पासून सगळं आहे. जर बाहेर काढलं ना तर तोंड दाखवायला जागा राहणार नाही. ते नितेश राणे लक्षात ठेवायचं. आम्ही राजकीय याच्यात राहतो, आम्ही आमचा दायरा सोडलेला नाही. तुम्ही तुमचा दायरा सोडू नका, नाही तर या जिल्ह्यात तुमचं खाजगी जीवन जर उघड केलं तर तुम्हाला तोंड दाखवायला जागा. तुमच्यापेक्षा वाईट परिस्थिती तुमच्या आईवडिलांची होईल. कुठेतरी आम्ही ती बंधनं पाळतोय, सामाजिक बंधनं पाळतोय, हे लक्षात ठेवा. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. गाठ असो कोणतीही, नका करू दुर्लक्ष. करा उपचार आधी, नाहीतर व्हाल कॅन्सरचे भक्ष. SSPM लाईफटाईम हॉस्पिटल पडवे सिंधुदुर्ग. SSPM कॅन्सर सेंटर. महात्मा फुले योजनेअंतर्गत कर्करोग तपासणी आणि उपचार पूर्णपणे मोफत. संपर्क 74 990 49 561 आणि 74 996 91 705. SSPM लाईफटाईम हॉस्पिटल पडवे. SSPM कॅन्सर सेंटर. सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयात अनेक समस्या आजही कायम आहेत. आज एक महत्त्वाची घडामोड म्हणजे इथे अनेक पेशंट येत असतात, गोरगरीब पेशंट ज्यांना खाजगी रुग्णालयात उपचार घेणं परवडत नाही किंवा डॉक्टर दुर्भाटकर असतील किंवा अन्य डॉक्टर असतील यांची जी ट्रीटमेंट आहे किंवा त्यांच्याकडनं डिलिव्हरी करून घेण्यासाठी अनेक महिला ज्या आहेत त्या लांब लांबहून सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयात येतात. मात्र त्यांना साधं पाणीसुद्धा इथे मिळत नसल्याची परिस्थिती आज निर्माण झालेली आहे. याचं मुख्य कारण आम्ही जाणून घेण्याचा प्रयत्न केला तर हॉस्पिटल प्रशासनावर कोणाचाच अंकुश राहिलेला दिसत नाहीये. प्रशासन इथल्या रुग्णांची हेळसांड करताना दिसतंय. जे जबाबदार डॉक्टर आहेत ते सुद्धा हॉस्पिटलमध्ये आम्हाला कुठे दिसत नाहीयेत. इथल्याच काही कर्मचाऱ्यांकडनं आम्ही माहिती घेतली असता जे सावंतवाडी नगर परिषदेकडनं 2 टाइम जे पाणी सोडलं जातं ते पाणी पुरेसं येत नाहीये. त्याचबरोबर इथली जी विहीर आहे मोती तलाव काठाला लागूनच सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालय आणि याच ठिकाणी विहीर जी आहे ती अगदी तळाला पोचलेली आहे. तळ्यातलं पाणी सोडून घातल्यामुळं गाळ काढण्यासाठी आटवलं होतं. अद्याप गाळ काढण्याची मोहीम काही सुरू झालेली नाही, पण पाणी मात्र सोडून घातलंय. त्यामुळे शहरातल्या ज्या विहिरी आहेत त्या आटलेल्या आहेत. पाऊस यायला अजून आठवडा शिल्लक असताना आज रुग्णांची हेळसांड, विशेषतः ज्या गर्भवती महिला आहेत, ज्यांची प्रसूती झालेली आहेत, अशा महिलांना हात धुण्यासाठी सुद्धा पाणी आज उपलब्ध नाहीये. ह्या संदर्भातल्या अनेक तक्रारी ज्या आहेत त्या रुग्ण व रुग्णांच्या कुटुंबियांकडनं आमच्याकडे आल्या की पाण्याची सोय तक्रार करून सुद्धा पाणी उपलब्ध होत नसल्याचं त्यांच्याकडनं सांगण्यात आलं. पण इथल्या प्रशासनाचं असं म्हणणं आहे की पाणीच नाहीये, त्यामुळे हा प्रॉब्लेम होतोय. या संदर्भात जेव्हा सावंतवाडी नगर परिषदेचे CEO सागर साळुंखे आणि पाणी पुरवठा विभागाचे भाऊ विसे यांना आम्ही संपर्क करून इथल्या संपूर्ण परिस्थितीचा आणि इथल्या गंभीर परिस्थितीचा माहिती दिली, त्यांना कल्पना दिली आणि त्यानंतर उद्या काही तासात, अर्ध्या तासातच पाण्याचा जो बंब आहे हा उपजिल्हा रुग्णालयामध्ये येत आहे. त्यामुळे प्रशासनाचं कुठलंही नियोजन इथं दिसत नाहीये. ज्या गोष्टी करणं, रुग्ण सेवा देणं हे गरजेचं असताना रुग्णसेवेत कसूर केला जात आहे. सरकारी रुग्णालयात गोरगरीब रुग्ण हे कशासाठी येतात हा प्रश्न या निमित्ताने निर्माण झालेला आहे. एकीकडे मंत्री महोदय आहेत ते पाहणी करतायत, मल्टी स्पेशालिटी सारख्या घोषणा करतायत, पण ह्या सुविधा देण्याआधी निदान ज्या नैतिक आणि भौतिक सुविधा आहेत त्या तरी आधी पुरवा. अशा पद्धतीचा रोष जो आहे तो रुग्णांच्या नातेवाईकांकडनं प्रशासनाकडे आणि या सरकारकडे, मंत्र्यांकडे केला जात आहे. कारण पाण्यासारखा मूलभूत गरजा जर इथे हॉस्पिटलमध्ये मिळत नसतील, विशेषतः गर्भवती महिलांना सुद्धा मिळत नसतील, तर ह्याच्यासारखं आणखीन दुर्दैव कोणतं आहे हा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो. आणि घोषणा असतील, मोठमोठ्या हॉस्पिटलबाबत भूमिपूजन असतील किंवा ज्या सुविधांबद्दल बोलत असताना ज्या
मूलभूत समस्या आहेत ज्या अगदी त्याचबरोबर ब्लडिंग होत असताना अगदी अर्धा तास होऊन गेला तरी डॉक्टर तिथे आलेला नाहीये, त्या महिलेचं ब्लडिंग होतंय. तर अशा समस्या असताना नेमकं प्रशासन करतंय काय, मंत्री करतायत काय, सरकार करतंय का, हा प्रश्न उद्भवतोय. हे नेहमीच झालेलं आहे. रुग्ण कल्याण समितीवर जे सदस्य आहेत ते नेमकं काय करतायत, रुग्णांच्या समस्या मंत्र्यांपर्यंत ते पोहोचवतायत का, हा सुद्धा एक संशोधनाचा विषय या निमित्ताने निर्माण झालेला आहे. पण एकंदरीतच बघितलं तर गोरगरीब रुग्णांची पूर्णतः सरकारी रुग्णालयामध्ये सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयामध्ये हेळसांड होताना पाहायला मिळत आहे. त्यांच्याशी हा खेळ केल्याचं पाहायला मिळत आहे. खाजगी रुग्णालयात उपचार घेण्या एवढे पैसे त्यांच्याकडे नसल्यामुळं हा अन्याय सरकार आणि प्रशासन त्यांच्यावर करतंय की काय, हा सवाल या निमित्तानं उपस्थित होतोय. विनायक गावस, कोकण 7 लाईव्ह, सावंतवाडी. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अपघातासारख्या कोणत्याही इमर्जन्सीसाठी आता प्रवासाची रिस्क घेण्याची गरज नाही, कारण आता कणकवलीत सर्व अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज आहे डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम. अत्याधुनिक ट्रॉमा केअर, अत्याधुनिक ॲम्ब्युलन्स, ट्रॉमा केअर सर्जन, न्यूरोसर्जन उपलब्ध, रक्तपेढीची सुविधा, 20 किलोमीटर परिसरात ॲम्ब्युलन्सची मोफत सुविधा. डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम 24/7 इमर्जन्सी सर्व्हिस. मोबाईल 9852 108 108 आणि 8803 108 108. शासनाचा प्रत्येक उपक्रम हा लोकांसाठी असतो. त्याच पार्श्वभूमीवर प्रत्येक योजनेचा लाभ सर्वसामान्य महिलांना मिळावा यासाठी स्त्री शक्ती समस्या शिबिर आणि शासन आपल्या दारी हा उपक्रम कुडाळ तालुका प्रशासनाच्या माध्यमातून आयोजित करण्यात आलाय. या उपक्रमात शासकीय योजनांच्या लाभासाठी महिलांना मोठी संधी आहे. या योजनांचा सर्वांनी लाभ घ्यावा असं आवाहन कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघाचे आमदार वैभव नाईक यांनी केलंय. यावेळी विविध शासकीय विभागाच्या योजनांच्या लाभार्थ्यांना योजना मंजुरीची पत्र आमदार वैभव नाईक, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी प्रजित नायर, इतर मान्यवरांच्या हस्ते देण्यात आली आहे. या उपक्रमाला कुडाळ तालुक्यातील महिलांची मोठी उपस्थिती होती. महिलांना कसा घेता येईल यासाठी आपल्याला आज प्रयत्न केला पाहिजे. खरं तर स्त्री शक्ती ही एक मोठी शक्ती आहे. आज तुम्हालाच का बोलवलं आहे, कारण तुम्हाला सुद्धा तुमचे अधिकार काय आहेत हे कळले पाहिजेत. तुम्ही तुमच्या हातामध्ये काय ताकद आहे हे तुम्हाला कळलं पाहिजे. आणि म्हणूनच आज अहिल्याबाई होळकरांच्या निमित्ताने आज आपण हा कार्यक्रम या ठिकाणी शासनाने घेतलेला आहे. मग असे मी तहसीलदारांना सुद्धा बोललो की शासन आपल्या दारी घेताना आज अनेक वारस तपासाचे अर्ज या ठिकाणी थांबलेले आहेत. आज वारस तपासाचे जर आपण दाखले काही दिवसात दिले तर त्यातनं लोकांना सुद्धा हातभार या ठिकाणी मोकळा होईल. आज मुख्य कार्यकारी अधिकारी सुद्धा आज जलजीवन मिशनची चांगली योजना त्यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण जिल्ह्यामध्ये सुरू आहे की जेणेकरून प्रत्येक महिलेला घरामध्ये पाणी मिळालं पाहिजे. आणि आपल्या या योजनेचं जिल्ह्यामध्ये 60-70% काम आता पूर्ण होत चाललेलं आहे. आणि तुम्हाला सुद्धा प्रत्येकाला घरात पाणी ही शासनाची योजनासुद्धा काही दिवसात प्रत्यक्ष अंमलात या ठिकाणी येईल. आज खरं तर तहसीलदार आणि BDO 5 वाजेपर्यंत हा प्रोग्राम आहे. प्रत्येकाचं समाधान झालं पाहिजे, नाही तर 5:30 वाजता पुन्हा आम्ही येऊ आणि कोणतं समाधान नाही झालं याचा आम्ही आढावा आपल्या पुढ्यातच या ठिकाणी घेऊया. त्यामुळे 5 वाजेपर्यंत तुमचं काम आहे आणि 5 नंतर आमचं काम आहे असं या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. आणि आपण सगळ्यांनी महिलांनी खरं तर आलात. खरं तर आपल्याला एक संधी मिळालेली आहे नेतृत्व करायची, घराबाहेर पडण्याची. आज आपण आलोय, बचत गटाच्या माध्यमातून आलोय, अधिकाऱ्यांनी बोलवलं म्हणून आलो नाही. तर आपण इथे आल्यानंतर आपण काय घेऊन जाणार आहोत, आपण किती माहिती घेऊन जाणार आहोत, आपण घेतलेली माहिती किती लोकांना सांगणार आहोत, ह्याचा पण आपण प्रत्येकाने अभ्यास केला पाहिजे. आणि प्रत्येकाने तेवढं आपण घेतलं पाहिजे की शासन हे आपल्यासाठी असतं, अधिकारी हे आपल्यासाठी असतात, लोकप्रतिनिधी हे आपल्यासाठी असतात. आपल्या योजनेतनं सगळ्यांना त्याचा पगार मिळत असतो आणि त्यातनं त्यांचा पण आपला हक्क आहे की त्यांनी ते काम केलं पाहिजे. आणि ते काम करण्यासाठी आज आपल्याकडे जर आपल्याला माहिती असेल तर आपण ते निश्चित त्यांच्यानं काम करून घेऊ शकतो. आपल्याला खरं तर सर्व अधिकाऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांना मनापासून शुभेच्छा देतो की आपण अत्यंत चांगला कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. आणि या महिलांना या ठिकाणी बोलवलं, त्यांना योग्य अशी माहिती त्यांना द्या, त्यांचे अधिकार त्यांना कळवा, एवढीच या ठिकाणी विनंती आणि अपेक्षा व्यक्त करतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.
उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय. आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा, मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा. प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. नमस्कार. हे दृश्य तुम्ही ऐकत असाल किंवा पाहतही असाल, हे सावंतवाडीतलंच आहे आणि सावंतवाडीचं हृदय म्हणून ज्याला संबोधलं जातं तो हाच मोती तलाव आहे. आणि हा संपूर्ण मोती तलावाचा परिसर अगदी सायंकाळच्या वेळेत प्रत्येकालाच आपलंसं करतो. याच तळ्याच्या काठावर बसून कविवर्य केशवसुतांनी संध्याकाळ ही कवितासुद्धा लिहिली होती. त्यामुळे मोती तलाव आणि तलावाचा काठ याचं एक विशेष नातं, एक विशेष महत्त्व हे सावंतवाडीकरांच्या जीवनात आहे. आज विषय असा आहे की या तलावाच्या सौंदर्याला कुठेतरी बाधा निर्माण होते असं वाटू लागलं आहे. गेले अनेक महिने तुम्ही समोरच्याच ठिकाणी पाहत असाल तर गाळ उपसा करण्यात आला होता. अनेक वर्ष हा गाळ तलावाच्या आतमध्ये आहे आणि तो उपसला जावा याच्यासाठी मागणी केली गेली होती. आणि ज्यावेळी जूनमध्ये नवं सरकार आपल्या महाराष्ट्रात स्थापन झालं होतं, तारीखही माझ्या मते 30 जून रोजी एकनाथ शिंदेंनी शपथ घेतली होती आणि त्याचवेळी मोती तलावाचा हा समोरचा काठ आहे तो कोसळला होता. आणि त्यानंतरच्या काळात हे बांधकाम करण्यासाठी कोट्यवधीचा खर्च केला गेला, पण गाळ तसाच राहिला. त्यानंतरच्या काळात शिक्षण मंत्री आणि इथले स्थानिक आमदार दीपक केसरकर यांनी गाळ काढण्यासाठी ही स्वच्छता मोहीम राबवण्यासाठी संपूर्ण जे तलावाचं पाणी आहे ते आटवण्याच्या सूचना आणि गाळ काढण्यासाठीच्या सूचना दिल्या होत्या. आणि त्यानंतर हे पाणी आटवलं गेलं, पण गाळ अद्यापपर्यंत काही काढला नव्हता. अखेर कालच या मोहिमेचा शुभारंभ करण्यात आला आहे. समोरच बापूसाहेब महाराजांच्या शिवरामराजेंच्या पुतळ्यासमोर तुम्ही पाहत असाल तर जी माती दिसते त्याच ठिकाणावरनं मशिनरीज आहेत त्या हा गाळ अगदी तलावाच्या काठावरनं काढणार आहेत. त्यामुळे जशी परिस्थिती समोर निर्माण झाली आहे तशीच जो दगडी बांधकामाचा मोती तलावाचा काठ आहे त्या ठिकाणी पण निर्माण होण्याची शक्यता आहे. आणि आज या मोहिमेबद्दल किंवा हा जो गाळ काढणार आहे याबद्दल सावंतवाडीकरांना काय वाटतं? कारण या मोती तलावाच्या काठावर सावंतवाडीकर रोज बसतात. या मोती तलावाच्या काठावर मी जसं म्हटलं की केशवसुतांनी संध्याकाळी कविता लिहिली, याच मोती तलावाच्या काठावर बसून लिहिली. याच मोती तलावाच्या काठावरनं अनेक साहित्यिक निर्माण झाले, अनेक चित्रकार निर्माण झाले, अनेक डॉक्टर, प्राध्यापक, वकील सर्वजण एक विरंगुळा म्हणून याच मोती तलावाच्या काठावर येतात. आणि केशवसूत कट्ट्यावर ही सगळी ज्येष्ठ मंडळीसुद्धा रोज येत असतात. आता आपण त्यांच्याचकडे जाणार आहोत, कारण या मोहिमेबद्दल त्यांना काय वाटतं. सर, ही आता जी मोहीम राबवली जाते, तुम्ही इथे रोज येता, विशेष म्हणजे इथली स्वच्छतासुद्धा तुम्ही स्वतः करतात, आम्ही पण पाहिलेलं आहे. आज जेव्हा मोती तलावाचा गाळ काढला जाणार आहे, अगदी पावसाला काही दिवस शिल्लक राहिलेला, थोडासा उशीर झाला आहे, तुम्हाला काय वाटतं एक सावंतवाडीकर म्हणून या मोहिमेबद्दल? मला आनंद आहे की अखेर त्यांनी गाळ काढण्याचा सुरू केलेला आहे. त्याच्यात मला खूप आनंद वाटतो आणि त्यांनी लवकरात लवकर गाळ काढून मोती तलावाचं सौंदर्य वाढवावं असं आम्हाला वाटतं. पण सर, मागे आपण पाहिलं गाळ काढत असताना समोरचाच जो मोती तलावाचा काठ होता तो काठ कोसळला. चुकीच्या अभियंत्यांनी चुकीच्या पद्धतीनं गाळ काढल्यामुळं अगदी ज्या कठड्याच्या समोरच खणलं तिथे पाणी हा निर्माण झाला आणि तो पूर्णपणे तलावाचा काठ खचला. आज तिथे सिमेंट कॉन्क्रीटचा काठ आपल्याला दिसतोय. तर अशीच परिस्थिती भविष्यात इथे निर्माण होऊ शकते. सौंदर्याला तलावाच्या कुठेतरी बाधा येते असं वाटत नाही, कारण गेली आणि आत्ता नाहीच म्हटलं तरी हा तलावाचा काठ स्थापन होऊन जवळजवळ 150 वर्ष होत आली. बरोबर आहे, एकदा चूक झालेली आहे, ती चूक त्यांनी वेळी सुधारावी आणि अशा प्रकारची व्यवस्था होऊ नये पुढे अशी काळजी घ्यावी. नक्कीच, धन्यवाद. सर, तुम्ही पण नेहमी तलावाच्या काठावर असता, अगदी फिरतही असता, एक वेगळं आणि आनंददायी असं वातावरण इथे असतं, थोडासा विरंगुळाही मिळतो आणि मनालाही समाधान वाटतं. आज गाळ काढता ती चांगली मोहीम आहे खरं तर, पण थोडासा उशीर झालेला आहे, पावसाळा जवळ आलेला आहे, प्रशासनाने थोडं लवकर काम करणं गरजेचं होतं. तुम्हाला काय वाटतं या मोहिमेबद्दल?
खरं जर सांगायचं तर हे सावंतवाडीचं तळं की नाही, हा सावंतवाडीचा प्राण आहे आणि त्याला तसं ठेवणं हे नागरिक म्हणा, कोण लोकप्रतिनिधी असणं म्हणा, यांचं एक काम आहे. पण बऱ्याचदा होतं कसं, बैल गेला आणि झोपा गेला असला प्रकार होतो का. त्यामुळे थोडंसं काम हे सुरू झालं आहे, अवेळी झालं आहे, पण देर आहे दुरुस्त आहेत. आता किती होईल तेव्हा होईल, लक्षांना थोडंसं फील होतं. पण आम्ही हतबल असतो, काय सावंतवाडीचे नागरिक काय म्हणून सांगणार, फार तर जाऊन भेटणार सांगणार, मग केव्हा तरी 10-20 वेळा त्यांच्या कानी कपाळी ओरडल्यानंतर त्यात थोडासा बदल होणार, तोपर्यंत काळ निघून जातो का. तर झालं ठीक आहे का. हा गाळ देखील खरं म्हटलं तर आता तळ्यात पाणी नाही आहे का, आणि तळ्यात पाणी असलं की त्याचा फायदा इथल्या नागरिकांच्या त्या विहिरींना होतो. आता सध्या बहुतेक विहिरी आटलेल्या आहेत कारण का तळ्यातलं पाणी नाही. तर आताही एक संधी दुसरी एक होती, इथला जर गाळ काढला असता आणि तो विकला गेला असता, त्याची पातळी जरा थोडी खाली गेली असतं, पुढच्या पावसाळ्यात ना भरपूर पाणी आलं असतं आणि त्याचा नागरिकांना आपण पाहतो अगदी हॉस्पिटलच्या समोरचा जेव्हा कठडा कोसळला होता त्याचवेळी हे काम होणं गरजेचं होतं. आता बरोबर बोललं ना, यू आर राईट. म्हणजे खरंच बरोबर. आणि दुसरा भाग असा आहे त्यात मुळात म्हणजे अगदी छोटं लहान मुलं देखील सांगेल तिथं JCP त्या फुटपाथवरून जे घुसवणं ना, काय हे काय JCPचं वजन काय किंवा का आता कोण टेक्निशियन होता त्याच्यामुळे आधी पहिल्यांदा तो काट पडला. इथे तीच चूक केलेली आहे, काय वेगळी केलेली नाही. आता ती फुटपाथ संपूर्ण बांधली पाहिजे, समजलं ना. म्हणजे ह्या ज्या काही गोष्टी आहेत ना, मला काय त्याचे तसं ते झालेलं आहे. आम्ही हतबल मानतो, तुम्ही आमची दखल घेता. माझ्यासारख्याला कळतं ते अभियंत्यांना का कळू नये. बरोबर, आता बरोबर बोललं. म्हणजे पण आता आम्ही त्यांच्यावर कसं बोलायचं, कारण आम्ही साधी सामान्य किंवा तळागाळातली माणसं. एखाद्या अभियंताला हे असं सांगायचं त्याचा इगो दुखवणार, एखाद्या लोकप्रतिनिधीला सांगायचं म्हणजे त्याचा इगो दुखवणार, याची डोळा पाहायचं असं आहे. होईल पाहायचं आणि बोलायचं एवढंच काही बोलायचं होतं. म्हणजे अनेक वर्षापूर्वी असा गाळ काढलेला गेलेला होता, पण तो रोजगार हमी योजनेखाली काढला गेला. त्याच्यामुळे अनेक मजुरांना रोजगार मिळाला. त्या पद्धतीनंच इथे सजेशन पण दिलेली होती, त्या पद्धतीनं काढा, लोकांना काम मिळेल आणि गाळ पण ठराविक लेवल त्यांना दिली, एवढं तुम्ही खणायचं आणि तेवढी माती बाहेर घ्यायची. हा आता कसं होतं हे तुम्ही हे यांनी सांगितलं सगळं, हे असं असे प्रॉब्लेम निर्माण होतात आणि सगळं काम तिथंच राहतं. नक्कीच. म्हणजे ही साधारण 25-30 वर्ष झाली असतील या घटनेला झाली. आणि त्यावेळी याच तळ्याच्या म्हणजे जेव्हा ते आटवलं होतं तिथेच क्रिकेटच्या मॅची पण भरल्या, जत्रा पण भरली होती, असं सगळं होतं. त्यावेळी हा गाळ नेमका कसा काढलेला, कारण आताही जो प्रश्न आहे तो गाळ असा म्हणजे रोजगार हमी मॅन्युअलीच काढला गेला, सगळे काढून भरून तो पाठवला गेला. परत मशिनरीचा वापर नव्हता. आणि मध्ये त्याच्या दसरा मडकरच्या कारकिर्दीत टाटाने हे सगळं मागितलं होतं. आम्ही फार पूर्वी आम्ही गाळ सगळा घेऊन जातो आणि सगळा तलाव तुम्हाला सुशोभित करून देतो. त्यावेळीच्या लोकांनी त्याचं इम्पॉर्टंट त्यांना त्यावेळी कळलं नसतं, आता सोडून द्या ही गोष्ट वेगळी. तर ते हा गाळ म्हणजे किती उपयुक्त आहे. मी उद्या हा गाळ कापू शकतो, कारण हे सगळं हेच आहे ना, विकत घ्यायला गाळ विकत घ्यायला, कारण सुपी काय ती तेवढ्या गाळातनं तुमचं काम होईल. हा काम होणार. बरोबर. आपल्यासोबत घोटसकर सर पण आहे. मुळात माझा मुद्दा एकच आहे की जो आमचा सर्वसामान्यांचा निधी असतो, जो आपण कर स्वरूपात देतो, समोरच्याच त्या एवढ्याशा संरक्षक भिंतीसाठी कोट्यवधी रुपये आज खर्च केले गेलेले आहेत आणि दुसरीकडे आता गाळ काढत असताना पुन्हा तीच चूक होईल असं मला वाटतं किंवा तुमच्यापैकी बऱ्याच जणांना वाटलं. तर हे कितपत योग्य आहे सावंतवाडीकर म्हणून तुम्हाला काय वाटतं? नाही, ते मागचा जो प्रकार होता तो खरोखरच साफच चुकीचा होता. त्याच्यामागे कुणाचं त्याच्यामागे प्लॅनिंग होतं, काय होतं, हा एक संशोधनाचा विषय आहे. परंतु ती चूक आता होणार नाही असं वाटतं आहे, कारण इथे आता रॅम्प बनवलेला आहे आणि त्याप्रमाणे तो खाली उतरून आता गाळ काढण्याचं काम होईल असं वाटतं आहे. पण पुन्हा तीच गोष्ट आहे की आज सकाळपासून मी बघतो आहे तो जे काय मशिनरी आणलेली आहे, जो का प्रोक्लेम वगैरे तो सकाळपासून कोणाची वाट बघतो माहिती नाही आहे. तो सकाळपासून अजून तिथेच आहे. कदाचित उद्घाटनाची वाट बघत असतील की मला माहिती झालं, काल शुभारंभ झालेला आहे, तरी पण अजूनपर्यंत तो खाली उतरलेला नाही आहे. पाऊस तोंडावरती आहे, अशा वेळी ते काम लवकरात लवकर व्हावं. पण ठीक आहे, एकंदरीत काय आपण असं म्हणू की देर है अंधेर नाही है. त्यामुळे जास्तीत अंधार होण्याच्या अगोदर हे एकदा काम झालं तर बरं होईल आणि ते व्हावं अशी इच्छा आहे. नक्कीच. तुम्ही ज्येष्ठ आहात त्यामुळे सावंतवाडी तुम्ही पाहिलेली आहे, अनुभवलेली आहे. एक तलावाचं जे सौंदर्य आहे हे आजूबाजूच्या लाईटिंगमध्ये नाही आहे किंवा ह्याच्यामध्ये नाही. इथलं जे वातावरण आहे
किंवा मोती तलावाचा जो काठ आहे, अगदी दगडी जे बांधकाम आहे, त्यात खरं मोती तलावाचं सौंदर्य दडलं आहे. पण समोरचा जर काठ बघितला तर तेवढाच आता दगडी बांधकाम शिल्लक राहिलं आहे, त्यातल्याही काही दगड सुटत आहेत. आणि आपण जेव्हा राजवाड्याच्या परिसरापासून अगदी गार्डनपर्यंतचा आता परिसर पाहिला तर सगळं सिमेंट कॉन्क्रीटच दिसतंय. सौंदर्य तलावाचं कुठेतरी हरपतंय. नक्कीच हरपतंय, प्रश्नच नाही. ते दगडी बांधकाम होणं गरजेचं होतं, परंतु आत्ता कदाचित त्याला काही इतर टेक्निकल विषय असतील, मला कल्पना नाही. पण दगडी बांधकामच खरोखरच असायला पाहिजे होतं, कारण तेच खरं सौंदर्य आहे. आणि भरलेला तलाव हा सावंतवाडीकरांना बघायला लवकरात लवकर मिळून तो तशी मिळावा अशी एक इच्छा आहे. आणि हे जे झालेलं आहे ते तुम्ही म्हणता त्याप्रमाणे बरोबर आहे की हे सिमेंट कॉन्क्रीटचं जे तिकडे आत्ता बंधारे घातलेले आहेत ते धरणासारखे वाटत आहेत, तो तलाव वाटत नाही. त्यामुळे तो एक चांगला दगडी असं त्याचा असं निदान त्याच्यावर निदान ड्रॉइंग करून तरी दगडी दिसेल असं काहीतरी करावं अशी एक आपली अपेक्षा आहे. नक्कीच, धन्यवाद. सावंतवाडीतल्या ह्या काही ज्येष्ठ नागरिकांच्या प्रतिक्रिया आपण ऐकल्या. मी तुम्हाला मुद्दामून हे इथलं निसर्ग सौंदर्य दाखवू इच्छितो की संध्याकाळच्या वेळेला हा मोती तलावाचा काठ आणि आमची सावंतवाडी नेमकी कशी दिसते हेच या फ्रेममधनं तुम्ही अनुभवत असाल, तुम्ही पाहत असाल. इथे सुटणारा वारा, पक्ष्यांचा किलबिलाट आणि नागरिकांची असणारी गर्दी, पण या गर्दीतही असणारी शांतता हीच खूप काही या ठिकाणी सांगून जाते. समोरच जो नरेंद्र डोंगर दिसतोय, या नरेंद्र डोंगरावरचं जे पाणी आहे ते खालच्या भागात येत असतं. सावंतवाडीची साधारणतः भौगोलिक रचना पाहिली तर सावंतवाडी शहर हे चहूबाजूंनी उंचावर असणारं एक शहर आहे. आणि त्याच्यामुळे 1874 सालामध्ये ब्रिटिश राजवटीत हा मोती तलाव स्थापन करण्यात आला होता, बांधण्यात आला होता. आणि जे पाणी आहे ते पाणी साठवून ठेवलं जावं, या तलावामध्ये ते साठलं जावं आणि इथल्या आजूबाजूच्या ज्या विहिरी आहेत त्यांनाही बारमाही पाणी राहावं, त्या विहिरी आटू नये याच्यासाठी ही एक केलेली त्यावेळची योजना होती. आणि त्यानंतर सावंतवाडी नगर परिषदेच्या माध्यमातून या मोती तलावाच्या काठाच्या सौंदर्यासाठी, तो तलाव काठ टिकण्यासाठी, इथल्या नागरिकांना सायंकाळच्या वेळेत बसण्यासाठी इथे योजना केली होती. तलाव काठ अगदी चहूबाजूनी उभारला होता आणि समोर जो तुम्हाला दिसतोय तो पूर्णपणे दगडी बांधकाम असणारा तलाव काठ आहे. तो अगदी कोर्टापर्यंतचा जो भाग आहे आणि राजवाड्याच्या त्या समोरच्या पर्यंतचा भाग हा आजही दगडी बांधकाम असलेला भाग आहे. परंतु दुर्दैवानं किंवा 150 वर्ष आत्ता होतील या मोती तलावाला, आणि या 150 वर्षानंतर जो दगडी बांधकाम असणारा काठ आहे तो खचला आणि सिमेंट कॉन्क्रीटचा काठ हा तयार झालेला दिसतोय. आणि त्यामुळे जे खरं सौंदर्य मोती तलावाचं आहे ते कुठेतरी हरपत चाललं आहे असं म्हणावं लागतं आहे. आज आपण समोर पाहतोय, समोर मशिनरी आलेली आहे. शिवरामराजेंच्या पुतळ्याच्या या ठिकाणावरनं हा गाळ काढला जाणार आहे. गाळचा मोहीम ही सुरू केली जाणार आहे. परंतु पावसाळा जवळ आल्यामुळं थोडासा नाराजीचा जो सूर आहे तो नागरिकांकडनं पण दिसत आहे. कारण समोर ज्यावेळी संरक्षक भिंत, संरक्षक कठडा कोसळला होता त्यावेळी कोट्यावधी रुपये त्याच्या बांधकामासाठी खर्च करण्यात आले. त्याचवेळी संपूर्ण गाळ काढणं अपेक्षित होतं, मात्र तो काढला गेला नसल्यानं थोडीशी नाराजी या ठिकाणी व्यक्त होते. एकंदरीतच आज आपण पाहतोय तर गाळ काढणं ही पण तेवढीच महत्त्वाची बाब आहे, तेवढीच आवश्यक बाब आहे. पण हे होत असताना जी चूक मागच्या वेळी हॉस्पिटलच्या समोरच्या भागात झाली ती चूक पुन्हा एकदा या ठिकाणी होऊ नये याच्यासाठी प्रशासनानं, बांधकाम विभागानं विशेष लक्ष देणं आणि विशेष योजना राबवणं गरजेचं आहे. कारण हा तलावाचा काठसुद्धा एवढा भक्कम नाही आहे. मोठ्या मशिनरी जिथे आल्या आणि मोठ्या गाड्या इथे आल्या तर हा काठसुद्धा कोसळू शकतो आणि पुन्हा एकदा जी परिस्थिती समोरच्या भागाची झाली आहे ती परिस्थिती या भागाची सुद्धा होऊ शकते. आज पाहिलं तर 150 वर्षानंतर अगदी अर्धा तलाव हाच दगडी बांधकामानं त्या ठिकाणी राहिलेला आहे. सावंतवाडीचं सौंदर्य, सावंतवाडीचं हृदय हे मोती तलाव आहे.
आणि त्या मोती तलावाचं संवर्धन होणं हे पण तेवढंच गरजेचं आहे. इतर सगळ्या गोष्टी राबवत असतानाच काही उर्वरित भागात जे दगडी बांधकाम आहे तो काठ किंवा ते दगड आज कुठेतरी झिजताना दिसत आहेत किंवा तो काठसुद्धा डळमळीत होताना दिसतोय. अशा वेळी प्रशासनाच्या माध्यमातून त्याकडेही लक्ष देत जे खरं मोती तलावाचं सौंदर्य आहे, मोती तलावाचं सौंदर्य ज्या गोष्टीमध्ये दडलेलं आहे ते सौंदर्य जपणं ही सुद्धा काळाची गरज आहे. विनायक गावस, कोकण 7 लाईव्ह, सावंतवाडी. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of Tizer Super Soft Shirts. कणकवलीत जुगार अड्ड्यावर पोलिसांचा छापा, 12 जण ताब्यात. तर राणेंना तोंड दाखवणं मुश्किल होईल, अतुल रावराणेंचा इशारा. आणि सरकारी रुग्णालयात बाळंतिणीची हेळसांड. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of Tizer Super Soft Shirts. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.